निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची गावा. नमस्कार. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हच्या जाऊ देवाची या गावा या विशेष कार्यक्रमामध्ये मी विनायक गावास आपलं स्वागत करतो. सावंतवाडी शहरातलं हे एकमेव असं नारायण मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. अगदी मोती तलावाच्या समोर असणारं हे नारायण मंदिर. या नारायण मंदिराबद्दलचा इतिहास, या नारायण मंदिराबद्दलची माहिती आपण जाणून घेऊयात, पाहूयात. याच नारायण मंदिरामध्ये आपण आहोत. देव नारायणाबद्दल आणि या मंदिराबद्दल सांगण्यासाठी सीताराम हेगडे भटजी आपल्या सोबत आहेत. काय सांगाल या देवस्थानाबद्दल? कारण एकमेव शहरातलं असं हे श्रीदेव नारायण मंदिर आहे. सावंतवाडीमध्ये एकमेव शहरात म्हणजे श्री देवनारायण मंदिर एकच आहे. त्याच्याप्रमाणे हे देवनारायण म्हणजे महाश्रेष्ठ. जन्म संपत विभत खेमा पितृ साधको वधा. जनना मरणा सर्व हे करणारा साथ करणारा नारायण महाविष्णू. आपण ज्या विचार केला ही आमचे श्रीभेद नारायण मंदिर आहे, महाविष्णूचे अवतार आहे. आम्ही ज्या काय आम्ही वर गेलेले माणूस आहे काय मरण झाला असं महाविष्णुवे महाविष्णुवे म्हणतो. त्याच्या शक्ती त्याच्याबरोबर आहे. आणि लक्ष्मीनारायण त्याच्याबरोबर गोम लक्ष्मीनारायण श्रावण मासमध्ये ह्याच्यामध्ये आणि अधिक श्रावण आलेलं होतं. त्या अधिक श्रावणामध्ये पुरुषोत्तम महिना म्हणतो महाविष्णूची आराधना. त्याप्रमाणे इथे आता जास्ती हे नाही. आणि कार्तिक महिन्यामध्ये त्रिपुरा पौर्णिमेमध्ये इथे पूजा असतात आणि रिक्षा संघटनावाल्यांची पूजा असतात. आणि आता रामजन्म चालू झालेले आमच्या मंदिरात नवीन चालू झालेले ते आमच्या इकडे कार्यक्रम चालू होता. आणि महाविष्णू म्हणजे प्रत्येक माणसाला संबंध जगत हे करणारा जे भूमी राष्ट्र हे करणारा महाविष्णू आहे. त्याच्या शंख चक्र गदा असता वनमाला भूषित महाविष्णू आहे. त्याच्या अवतारमध्ये ते आम्ही नारायण म्हणजे नारायणा वासुदेवा हरी कृष्ण हरिहर ब्रह्म मूलतो ब्रह्मा मध्ये तो विष्णू अर्थात शिवा त्या रूपाने इथे येऊन बसलेले आहे. त्याप्रमाणे याच्या पूजेपुरस्कार इथे इथे व्यवस्थित चालतं. एवढं आहे. आणि लोकांची व्यक्त ज्ञान आहे त्याच्या ज्या का भक्ती आहे त्याच्याप्रमाणे श्रद्धा त्याच्या असतात. त्या भक्ती आणि श्रद्धा आत्मविश्वास त्यांच्या प्रार्थना करतो त्या कामाच्या त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्याची ताकद त्याच्याकडे आहे. त्याप्रमाणे त्या करणार. नक्कीच शहरातलं असं एकमेव हे श्रीदेव नारायणाचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. विष्णूचा अवतार असणारे हा श्रीदेव नारायण त्यांच्या भक्तांना पाहताना पाहायला मिळतोय. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची गावा.